हे गाईज, अमूज कॉर्नर मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण बनवतोय नारळी भात. कारण हे तसंच आहे, आज रक्षाबंधन होतं, त्याच्यामुळे मी नारळी भात बनवलेला आहे. इथे बघा, अगदी फ्रेश असा नारळ मी फोडून घेतलेला आहे. आणि आता आपण त्याला ब्रेक न करता, किंवा माझ्याकडे विळी नाही आहे त्याला खोवायला, तर अशा पद्धतीने मी अख्खा नारळ काढून घेणार आहे. तर थोडंसं मी त्याला गॅसवरती 1-2 मिनिटासाठी दोन्ही वाट्या ठेवून घेतलेले आहेत. आणि अशा पद्धतीने त्याला बाहेरच्या साईडने थोडंसं फोडून घेऊन अशी अख्खी वाटी आपल्याला निघू शकते. ज्यांच्याकडे विळी नाहीये त्यांनी हे ट्रिक नक्की वापरावी. कारण ह्याच्यामुळे काय होईल, आपल्याला वरचं साल जे आहे बाहेरचं तपकिरी कलरचं, ते खोबऱ्याचं काढून घ्यायचं. हे बघा, अशा पद्धतीने मस्तपैकी अख्खी वाटी निघली जाते. थोडासा गरम करायचा, काढायचा आणि मग सुरीच्या साहाय्याने आपण त्याचं कव्हर काढून घेऊया. आणि जो व्हाईट भाग भेटेल आपल्याला, तो स्वच्छ धुवून आपण कापून त्याचं मिक्सरला बारीक एकदम मिक्सरला लावून घेऊया. ठीक आहे. हे उरलेली जी साल आहे ती आपण त्यामध्ये थोडंसं खोबरं घालून दुसऱ्या वाटणात सुद्धा वापरू शकतो. तर एकीकडे मी आता कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि त्यात 2-3 चमचे तूप टाकलेले आहे, प्लस लवंग, दालचिनी गरम करून घेतली आणि त्यात आपण मिक्सरला बारीक केलेला नारळ आणि गूळ एकजीव होईपर्यंत आपण मिक्स करून घेतलेलं आहे. दालचिनी आणि लवंगेने भाताला अगदी अशी सुरेख अशी मस्त सुगंध पण येतो आणि चव सुद्धा छान लागते. तर असं एकजीव करून घ्यायचं आपण. गूळ चांगला मेल्ट होऊ द्यायचा. आणि भाजण्याच्या अगोदर मी एक काम केलेलं, कोलम तांदूळ घेतलेला 1 वाटी. तर तो मी धुवून व्यवस्थित भिजायला 10 मिनिटं ठेवून दिलेला. तर 1 वाटी आपला तांदूळ आहे, तर 1 वाटी नारळाचा चव आणि 1 वाटीच गूळ घेतलेला आहे. तर गोडाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. जर जास्त गोड आवडत असेल तर थोडा गूळ वाढवा, किंवा कमी आवडत असेल तर थोडासा कमी घालू शकता. मी तिघांचंही प्रमाण सेम ठेवलेलं आहे, 1-1 वाटी असं. तर इथे मी धुतलेला जो तांदूळ 10 मिनिटं निथळत ठेवलेला, तो ह्याच्यामध्येच व्यवस्थित 1 ते 2 मिनिटासाठी व्यवस्थित परतून घेणार आहे. कारण आपण ह्याच्यामध्ये जे तूप वापरलेलं आहे, त्याच्यामध्येच हा भात पण व्यवस्थित भाजला जाईल. ठीक आहे. तर व्यवस्थित पद्धतीने भाजला गेला की बघा, असा हा थोडासा ड्राय वाटतो. तेव्हा मग काय करायचं, आपण 1 वाटी मी तांदूळ भिजवला असल्या कारणाने मी ह्याच्यामध्ये 1.5 वाटी उकळलेलं पाणी ओतणार आहे. तर आता हे डिपेंड आहे तांदळावरती आपल्या, तुमचा कोणत्या प्रकारचा तांदूळ आहे. जुना असेल तर थोडंसं जास्त लागू शकतं आणि नवीन असेल तर थोडं कमी वापरायचं. तर आपण डेली जो यूज करतो तांदूळ, तोच वापरायचा आपण, म्हणजे आपल्याला अंदाज येऊ शकतो. तर मी इथे 1.5 वाटी पाणी घातलेले. व्यवस्थित ढवळून घ्यायचं सगळं मिश्रण आणि चवीपुरतं मीठ पण टाकायचं आपण. त्या अगोदर मी टाकलेले इथे वेलची आणि आपलं जायफळाची पूड आणि मीठ चवीनुसार टाकून घेतलेलं आहे. हा भात बनवला ना, इतका मऊसूत आणि टेम्प्टिंग असा मस्त, म्हणजे चव अगदी रेग्युलर आपण खातोच, पण हा अशा पद्धतीचा गोड भात, नारळी भात केला ना, केव्हा तरी असा खायला मस्त वाटतो अगदी. तर इथपर्यंत आपल्याला आपल्या भाताची उकळला भात, की आपण झाकण ठेवून मंद गॅसवरती शिजू द्यायचा आहे. घाई गडबड करायची नाहीये. तर इथे थोडं आपण मिक्स करून घेऊया भात. म्हणजे थोडासा अंदाज येईल आपल्याला, कारण गूळ असल्या कारणाने ना खाली एखाद्या वेळेस करपण्याची पण शक्यता असते. मग आपण थोडंसं चेक करून घेऊया. इथे मला थोडासा कच्चा वाटतोय, त्याच्यामुळे मी वरून थोडा पाण्याचा हबका देतेय आणि परत मी झाकण लावून 1-2 मिनिटासाठी ठेवून देणार आहे. तोपर्यंत आपण काय करूया, एका पातेल्यामध्ये आपण ड्रायफ्रूट गरम करून घेऊयात. म्हणजे
चांगले असे ब्राऊन कलरवरती तुपामध्ये 1-2 चमचे तूप घेतलेले आणि 7-8 काजू घेतलेलेत. मधून कापलेले आहेत ते मी आणि 10-12 होतील एवढ्या मनुका घेतलेल्या आहेत. तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता आणि व्यवस्थित आपले काजू तपकिरी कलरचे होईपर्यंत भाजायचे आहेत आणि मनुका सुद्धा अशा फुगून व्यवस्थित गोल-गोल होईपर्यंत भाजून घ्यायचे. तर अशा पद्धतीने हलवत राहायचे कारण खाली करपता कामा नये. तर असे मनुका पण बघा मस्तपैकी अशा फुलायला लागलेले आहेत. एकीकडे आपला भात होतोच आहे. अगदी आता होतच आला असणार आहे जवळपास. तर अशा पद्धतीने व्यवस्थित हे बघा दिसतायत गोलमटोल झालेल्या मनुका दिसतायत. तर पटपट आपण ही प्रोसिजर करून घेऊया आणि गॅस बंद करून घ्यायचा. हे व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि दुसरीकडे जो भात ठेवलेला आपण त्याचं झाकण काढून घेऊया आणि त्यावरती हे ड्रायफ्रुट्स तुपातले भाजलेले आपण त्याच्यावरती ओतून देऊया. हे तोंडाखाली एखादा काजूचा तुकडा वगैरे आला हा भात खाताना तर अगदी म्हणजे खूपच छान असं वाटतं. तर हे ड्रायफ्रुट्स आणि तूप भातामध्ये व्यवस्थित मिक्स होऊ द्यायचंय. आता तुम्हाला थोडासा असा ओला वाटत असेल भात, पण थंड होऊ द्यायचा. आपण झाकण ठेवून एक 5 मिनिटासाठी असंच ठेवून द्यायचं. गॅस बंद करायचा. मस्त भात आपल्याला शिजलेला आहे. तर 5 मिनिटं असंच बंद करून ठेवायचं झाकण आणि नंतर परत एकदा हलवून बघायचं. आता मी तुम्हाला दाखवते 5 मिनिटं मी असंच ठेवून दिलेलं. तर अगदी मोकळा आणि एकदम मऊ असा छान भात शिजतो. मस्तपैकी असा मोकळा पण झालेला आहे आणि मऊही शिजलेला आहे. कुठल्याही प्रकारे करपलेला नाहीये. कारण आपण हा एकदा चांगली उकळी काढून घेतली, की मध्यम आचेवरती 1-2 मिनिटं ठेवून मंद आचेवरती जास्त हा भात शिजवून घ्यायचा. मस्तपैकी होतं. सगळ्यांना अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडेल असा आहे. आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करायचं, सबस्क्राईब करायला विसरायचं नाहीये.